ब्रेक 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 मारना। चला मग आता सर्व सामान मी तुम्हाला दाखवते आणि मी कशी बचत करते हे तुम्हाला थोडी ट्रिक सांगते त्याची कि मी कशा प्रकारची बचत करते डीमार्टला गेल्यानंतर। नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल मराठी ब्लॉगर कॅन्चनवर। सर्व अगदी सांगा कसे आहात तुम्ही सगळे। आय होप तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मजेत आहे। इथे मी यांच्यासाठी जेवणाचं ताट वाढत आहे आणि आज काय बनवलेलं आहे ते सुद्धा सांगते। मिक्स भरीत असते ना थोडंफार भाज्या वगैरे टाकून आणि म्हणजे वांगं जे आपलं काय म्हणतात त्याला शिजून ते भरीत बनवलेलं आहे। डाळ आहे, भात आहे आणि नंतर मग पोळी आहे आणि दोन भाकरीसुद्धा बनवलेले आहेत। तर असं आपलं आजचं जेवण आहे। तर जेवणामध्ये मी यांचं ताट वाढते आणि यांना जेवायला देऊन देते थोड्या वेळाने। मला डीमार्टलासुद्धा जायचं आहे तर त्याची पण तयारी, तर म्हणजे मुलांचं वगैरे करायचं आहे तर ते सर्व। आणि कसं आहे आता ते काम सुरू आहे ना, तर एकदम आपण ते काम संपल्याशिवाय डीमार्टला जाऊ शकत नाही, म्हणून काम वगैरे आटपलं थोडंफार, म्हणजे त्यांचं आतमधलं जे काम आहे ते नाही राहिलं, बाहेरचं काम राहिलं की मग आपण डीमार्टसाठी निघूया। आणि कसं यांना वेळ होता आज म्हणून म्हटलं चला जाऊन येऊ म्हटलं डीमार्टला आणि किराणा वगैरे आज भरून घेऊ, कारण मग कसं होतं लोटला जाते आणि मग थोडं थोडं सामान काय होतं आहे की आम्ही शेजारच्या दुकानातून घेऊन येत आहोत। मग असं करून टाळलं इतक्या दिवसाचं, आता जाणं गरजेचं आहे कारण सर्व सामान संपलेलं आहे म्हणून। तर चला आता इथे वाढून देते यांना आणि मग बोलते तुमच्यासोबत। जेवायची माझी इच्छा नव्हती सध्या, थोड्या वेळाने जेवते म्हटलं तर हे जेवायला बसून गेले आणि इथे मी त्यांना माझं नवीन नेल पॉलिश दाखवत होते, म्हणजे मी लावलेलं आता, तर त्यांना आवडलं तसं। आणि हो, जेवताना कोणता मूवी बघत होतो ते तुम्ही आता बघा आणि तुम्ही गेस करा, कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा की कोणता मूवी होता हा। पूर्ण झालेले आहेत ते कपडे, आता बस काढायचेच आहे कपडे आणि वाळू घालायचे। आम्हाला निघायचं होतं डीमार्टला जाण्यासाठी आणि वेळेवर अद्विकला काय म्हणतात सूप बनवून पाहिजे, हे पॅकेट घेऊन फिरत आहे पूर्ण घरामध्ये। ही इकडे ये, हाय करून दे। चला आता याला सूप बनवून देते, एकदम इझी आहे, काहीच प्रॉब्लेम नाही बनवायला, लवकर बनते म्हणून म्हटलं याला बनवून देते, कारण अल्पन त्याला मी काल झोपायच्या वेळेला याने सूप बनवून मागितलं मला, माहिती आवडला मला। ठीक आहे, आता पूर्ण पिशवी ना, थोडस मीठ ऍड करायचं पाण्यामध्ये, थोडं पाणी घ्यायचं, मीठ ऍड केलं थोडं हलकं असं, पहिल्यांदाच असतं याच्यामध्ये तसं। आणि हे जे नॉन सूपचे पॅकेट आहेत ते 10,000 रुपयाला तुम्हाला मिळून जातात, याच्यामध्ये खूप सारा फ्लेवर मिळतात। असं हा आहे टोमॅटो चटपटा, याच्यामध्ये हा पण टोमॅटो चटपटाच आहे, काल पण याला हेच बनवून दिलं होतं वाटतं का होते, टोमॅटो चटपटा आहे ना अद्विक माहिती म्हणत होते मी आता। बस याला काय करायचं, आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं, हलकंसं टेस्टसाठी मीठ ऍड केलं होतं, बाकी काही नाही, याच्यामध्ये सर्व असतं, काहीच ऍड करायची गरज नाही तसं। आणि नंतर मग पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला याला मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर वाटलं तर जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये ठेवू शकता आणि जर नसेल तर पातेल्यात वगैरे तुम्ही याला गरम करू शकता, म्हणजे उकळून घेऊ शकता। बस आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ठेवून द्यायचं याच्यामध्ये मायक्रोवेव्हमध्ये। थोडं 2 मिनिटासाठी ठेवते, तसं तर 1 मिनिटातच होऊन जातं, पण 2 मिनिटासाठी ठेवलं, बॉईल व्हायला पाहिजे ना ते थोडं त्याच्यामुळे। 1.5 मिनिटाच्या जवळजवळ झालेले, आपण स्टॉप करू याला आणि झालं असेल रेडी आपलं हे सूप। वाव, सूप रेडी आहे आपलं
आता याला मस्त गरमागरम तुम्ही सर्व करू शकता. हे बघा, मिक्स केलं. अरे हे काय झालेलं आहे, चिपकलं माझ्या याला थोडं, ते काही हरकत नाही. पहिल्यांदाच आपण चांगलं मिक्स करायला पाहिजे होतं. चाललं अद्विक, हे पिऊन घेतो. थोडं थोडं थंड करू देशील, हा थंड होऊ देशील. आणि हे असं राहते एकदम, याच्यामध्ये फ्लेवर्स पण मिळतात खूप सारे, ते तुम्ही आणू शकता. आणि जसं अंडा मी हे रसगुल्ल्यामध्ये टाकते. चला घ्या अद्विक, चल अद्विक पिऊन घे. आणि गरम आहे, 2 मिनिट मी ठेवते, मी ठेवते. कर आणि आरामात पिया, ठीक आहे. आणि थोड्या वेळाने आपण मग डीमार्टला जाऊ. येस, आधीच सूप पिऊन झालं की मग आपण निघू डीमार्टला जाण्यासाठी. कारण तुम्हाला सांगितलं होतं मी, सर्व ग्रॉसरी संपलेली आहे, तर ग्रॉसरी घेऊन येऊ आज. आणि बाकीच्या जर गोष्टी आणखी घ्यायच्या असेल तर सर्व तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. जायच्या आधी चहा बनवून देते यांना सर्वांना, म्हणजे निघायच्या आधी, तिकडे डीमार्टला जायच्या आधी. चहाचा टाइम झालेला आहे आपला सर्वांचा, त्याच्यामुळे माझं ना मी काढते दुसऱ्या याच्यामध्ये. तर आपल्याला ते हे आहेत ना, हेडबोर्ड आहे ना, ते मोजमाप करायला पण एका जणांना बोलवलं होतं. त्यांनी ते मोजलं आणि त्याच्यानुसार आपल्याला प्राईस काढून दिली हेडबोर्डची, जी बेडच्या मागे नाही राहत ते, तर त्याची प्राईस वगैरे काढून दिली. थोडं मला जास्त वाटत आहे त्यांची प्राईस, म्हणजे जे आधी आम्ही ज्यांच्याकडनं करून घेतलं होतं ना, त्यांच्यापेक्षा जास्त वाटत आहे. पण बघू आता कसं काय होतं. होऊ शकतं की आताचे जे रेट्स आहेत ते वाढले असतील, कारण 2 वर्ष झाले आपल्या कामाला, तर त्याच्यामुळे पण जास्त वाटू शकतं. नाहीतर मग आता रेट वगैरे बघू मार्केटचे, म्हणजे कसे दुसरीकडे आणखी 1-2 जणांना विचारून वगैरे. कारण कापड आणि सर्व काही आपल्याला एकतर आणून द्यायचं आहे त्यांना, नाहीतर मग ते बोलतात की जर कापड आणि त्या टीपट्टी वगैरे ज्या असतात ना, त्या जर तुम्ही आणून दिलं तर मी फक्त मजुरी लावणार. आणि जर ते सर्व जर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट जर तुम्हाला देसाल म्हणजे पूर्ण याचा, तर मग त्यांनी कॉस्ट काढून दिली त्या कॉस्टमध्ये म्हणतात ते. तर मला थोडं जास्त वाटतं, मी यांना म्हटलं की 1-2 जणांना आणखी विचारा, तर त्यानुसार मग आपण बघू काय होतं. तर ते पण आलेले होते, तू म्हटलं सर्वांसाठी चहा बनवून देते. मग चहा वगैरे झाला की मोकळं होऊन जातो आपण, आणि नंतर मग डीमार्टला जायला रेडी होतो. तर त्याच्यामुळे आणि डीमार्टला जायला माही रेडी झाली आणि माही झोपून गेली. आता ती उठायचं नाव घेत नाही आहे, ती थकली असेल बिचारी शाळेतून आल्यानंतर. मी तिला किती वेळची उठवत आहे की चल चल आपल्या डीमार्टला जायचं आहे, उठत नाही आता. तिला उठवते आणि निघते जायला. आणि मी लिस्ट वगैरे काही बनवून घेतलेली नाही आहे, कारण तिथे बघितल्यानंतर दिसल्यानंतर मग मी ऑटोमॅटिक घेत असते. आता तुम्ही हे बघू शकता, सर्व भरण्या तुम्हाला खाली दिसत असेल. हा बघा, वरच्या खालच्या ह्या सर्व खाली झालेल्या आहेत आणि तिकडच्या सुद्धा खाली झालेल्या आहेत. तर आपण त्या सर्व भरू आता तिकडनं, ग्रॉसरी वगैरे आणल्यानंतर. आणि जे पण लागते म्हणजे जे आवश्यक आहे सामान ते सर्व घेऊन येऊ. याला तेव्हाच्या दिवशी चहा नाही तर दिला, त्या दिवशी चहा दिला नाही म्हणते. आता पण चहा नाही घेत म्हणते मला, हा मोठा माणूस झालेला आहे. आता याला सूप पाहिजे, याला चहा पाहिजे, याला प्रत्येक वेळेला काय काय पाहिजे. याच्यासोबत टोस्ट देऊ का? टोस्ट पाहिजे, याला सर्वच पाहिजे. काय अद्वी मोठ्या माणसासारखा चहा पित का? कधी कधी चहा पिणं चांगलं नाही आहे. काय कन्फ्युजन आहे रे तुझं? हा डेज मध्ये पूर्ण कन्फ्युज होत. हा घे जा. चला, रूम कुठपर्यंत आलेली आहे दाखवते तुम्हाला. हे पूर्ण असं व्यवस्थित झालेलं आहे, हे पॅनलिंग इथपर्यंत. ही जागा ठेवलेली आहे हेडबोर्डसाठी, इथे हेडबोर्ड लागणार.
आणि हे बघा इथे यांनी असा जुगाड केला थोडासा, कारण इथे एक शीट पूर्ण आणा लागली असते विकत, आणि हे थोडे वाचलेले होते तुकडे, तर इकडनं तिकडनं त्यांनी ते हे लावले आपल्या ह्या टेक्स्चरवाले, आणि मध्ये आपलं हे काय म्हणतात उडनवालं असं हे पॅनलिंग केलेलं आहे. हे ए सीसाठी आहे, म्हटलं एक शीट पूर्ण आणायच्यापेक्षा म्हटलं जे पण आहे उरलेलं ते तसंच राहिलं असतं, मग हे वाया गेलं असतं, म्हणून मग ही सीट लावून दिली इथे, थोडं व्यवस्थित दिसेल म्हणून. आणि मध्ये तर आपली ए सीच येणार आहे, आणि इथे ड्रेसिंगचं हे झालेलं आहे, आणि त्यांनी काल ना मस्त क्लीन केलं, तर ही टाईल्स तुम्ही आता बघू शकता मस्त क्लीन झालेली आहे, नाहीतर याला पूर्ण हे फेविकॉलचे डाग लागलेले होते आणि ते निघत पण नव्हते. म्हणजे मी म्हटलं जाऊ दे लास्टला होणार सर्व, म्हणून मी इतकी पॅनिक होत नव्हती. तर आता हे सर्व हे बघा पूर्ण बेल्टचं हे असं व्यवस्थित लावत आहेत ते, याला ॲक्रॅलिक वगैरे. आणि हे जे पॅनलिंग आहे हे असं झालेलं आहे, इथे डोअर वगैरे पण लावून झालेले आहेत, त्या म्हणजे डोअरला हा ॲक्रॅलिक वगैरे लावून झालेला आहे. डोअर आता लागतील, वरचे तर डोअर लागलेले आहेत, आणि ते लास्टला तुम्हाला दिसत आहे ते तिथे गॅप, त्याला पण अशी पट्टी लागेल, म्हणजे जे ज्या गॅप आहेत त्या सर्व भरतील. आणि हे बघा इथे हे पूर्ण या प्रकारे झालेलं आहे पॅनेलिंग आपलं. आणि कोणी म्हणत होतं की रूम छोटी दिसत आहे, मला तर मोठी दिसत आहे उलट रूम हे झाल्यानंतर. आता बघा जेव्हा मी सामान सेट करेल ना त्यावेळेला आणखी मोठी दिसणार आहे ही रूम, आणि जो मेस आधी दिसत होता ना तो मेस बिलकुल दिसणार नाही, कारण सर्व आतमध्ये जाणार आहे. तर त्याच्यामुळे कारण आधी कसं वॉर्ड्रोप थोडं छोटं पडत होतं, म्हणजे एवढंच होतं पण ते थोडं कंजस्टेड वाटत होतं मला, आणि हे आता पूर्ण आपलं याच्या आलेलं आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला पूर्ण एरिया आपला ताब्यात आलेला आहे हा, तर हा पूर्ण एरिया यूज करायला मिळणार. आणि ड्रेसिंग आपला कसं होतं खाली जास्त स्टोरेज होती त्याच्यात ड्रेसिंगमध्ये, तर आता मी काय केलं खाली वाकायचं ते पूर्ण ओढायचं हे ते ड्रॉवर्स, आणि त्या ड्रॉवर्समध्ये पण ऑर्गनाईज नव्हतं व्यवस्थित, म्हणजे मी केक करायची परत ह्या मुलांच्यामुळे होऊन जायचं. तर आता काय करते वर स्टोरेज बनवलेलं आहे, तर तुम्हाला बघायला मिळणारच नंतर. आता तसं मी आधी दाखवलेलं आहे, पण तर वर स्टोरेज बनवल्यामुळे काय होतं की ज्या पण कामाच्या वस्तू आहेत वरच्या सर्व कामाच्या वस्तू काढून इथे ठेवणार, आणि काही काहीच गोष्टी वर ठेवणार, कारण प्रत्येक वेळेला काय होते मला वर जावं लागते नेहमी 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 नेहमी, काही पण आणायचं असलं व्हिडिओ बनवायचं असला तर प्रत्येक वेळेला वर जावं लागतं, ते वर जायचे काम नाही पडलं पाहिजे, म्हणजे ती गरज पडली नाही पाहिजे म्हणून. आणि थोडं कलर पण होणार आहे, जसं की आता हा जो येलो कलर आहे इथे कुठेच मॅच होत नाही, आणि तिथे थोडंसं हे पण झालेलं आहे, तिथे ट्यूबचा तुकडा थोडासा हे झालेला होता क्रॅक झाला होता, तर त्याला टचअप पण दिलेला आहे, तर त्यामुळे हा जो पीओपीचा कलर आहे हा पण आपल्याला चेंज करायचा आहे, हा पण चेंज होणार. आणि ह्या भिंतीला सुद्धा डाग लागलेले आहे भरपूर, तर ते डाग आता बघू, म्हणजे या भिंतीचे डाग जर याला निघत असेल काय म्हणतात त्याला शॅम्पूच्या पाण्याने तर ते काढून टाकू, पण इथे ना असे स्क्रॅचेस पडलेले आहेत, तर ते स्क्रॅचेस सुद्धा आपल्याला मिटवायचे आहे, दाखवते जवळून अशा प्रकारचे. तर हे स्क्रॅचेस सुद्धा आपल्याला मिटवायचे आहे, ही इथे काही काही लावलेलं होतं इथे छिद्र आहे, तर हे सुद्धा मिटवायचे आहेत आपल्याला, तर त्याच्यामुळे या भिंतीला सुद्धा होईल कलर. आणि नंतर मग कर्टन्स वगैरे लागतील इथे, तर इथे कर्टन्स मला वेगळे घ्यायचे आहे, तर ते सर्व आपल्याला करायचे आहे. जवळजवळ 8-1 दिवस तर लागणारच आहे आपल्याला या सर्व गोष्टीला. मी कंटिन्यू 2-3 दिवसापासून तुम्हाला म्हणत आहे 8 दिवस लागणार, पण आता फिनिशिंगचं काम बाकी आहे ना, तर ह्या फिनिशिंगला वेळ लागतो थोडा. तर आता हे जे हेडबोर्डचं काम आहे, तर हेडबोर्डचं काम पण होईल, तर त्या सर्व गोष्टी, नंतर मग इलेक्ट्रिशियन येतील ते काम करतील, तर ह्या सर्व गोष्टी जसं बोर्ड वगैरे लागतील, म्हणजे हे बोर्ड तर त्यांनी लावलेले आहेत तसे पॉईंट दिलेले होते, तर पण आता हे बोर्ड फिक्स करतील, 1 दिवस त्याच्यामध्ये जाणार, 1 दिवस क्लिनिंगमध्ये जाणार, म्हणजे ते लोक थोडंफार क्लीन करून देतील, मग तर आपल्यालाच वॉर्ड्रोब क्लीन करायचं आहे किंवा मग जे पण आहे ते सर्व आपल्याला क्लीन करायचं आहे, ते देतील म्हणा ते क्लीन करून, असं काय नाही, जे पण डाग वगैरे लागलेले आहेत ते क्लीन करून देतील, पण नंतर मग आपल्याला सेट करायचं आहे, तर सेट करायला तर वेळच लागणार आहे, फक्त आपल्याला रूम आपल्याला रेडी पाहिजे आहे आता, तर रूम रेडी करायला तरी 8 दिवस तर मला असं वाटते लागेल, कारण हार्डवेअरचं काम आता नंतर उद्यापासून परवापासून हार्डवेअरचं काम सुरू होणार. आता फिनिशिंगचं काम म्हणजे हे जे मायका वगैरेचं आहे हे काम झालेलं आहे असं समजा, 2 दिवसात होईल ते काम. चला नाही मॅडम निघायचं आहे आपल्याला, इथून उठत आहे तिथे बसत आहे, तिथून उठत आहे तिथे बसत आहे, चला निघायचंय लवकर कर, फ्रेश व्हायचंय का थोडं लवकर, चला मग गाडीत लवकर एकदम. तर काय करायचं क्लच आता काय केलं मी, आता चुकी काय केली, आता चुकी काहीच नाही केली, आता काही नाही केली ना, मी म्हटलं माझ्याकडे रागाने बघत आता मी चुकी
चुकीने गेली आता यांच्या रागाने बघायची मला सवय पडून गेली आता काढ गाडी आता स्पीड मध्ये काढ आता तिथं जर बंद पडली असती मग झाला असता बांधा आता इथे अशी चढावर स्पीड पकडायची हो आणि कधी कधी काय होते माहित आहे की स्वीट पकड तो आपण परंतु समोर गाडी राहते मग आपल्याला स्लो स्लो काढावं लागते त्याला मागे तर नाही करू शकत ना आपण म्हणजे आता तुमच्या मनातली भीती गेली का माझ्या बाजूला बसायची की नाही गेली अजून गेली फक्त स्पीड कंट्रोल पाहिजे बस नाही नाही तुम्हाला असं वाटतंय का आता मी चालू शकत आहे बाबा आता मी रिलॅक्स बसलेलो आहो म्हणून आधी सारखे असे बोटं मोडत आहे बोट नाही मोडत फक्त मी जे सांगतो त्याला फॉलो करतो हा ना मी करतच आहे ना करतच आहे ठीक आहे आता हॉर्न द्यायचा लेफ्ट साइड ला जायला जायचं ना पुढे पुढे आपल्याला याला जाऊ देत का तू आधी आधीच जायचं हा ठीक आहे मग मी लेफ्ट साइडला हात दिला तू इंडिकेटर दे दिलाय मी इंडिकेटर सावकाश गाडी अरे सावकाश असतो सावकाश होती तू टर्न दुसऱ्या साईडला चाललो आपण नाही नाही मी पूर्ण घेतला ना टर्न तू बघत होता माझ्याकडे हे मान्य आहे मला त्यांनी बघितलं माझ्या तिच्या जागेत चाललो होतो हा ठीक आहे तो हे बघत असेल की ही बाई चालवत आहे बाया नाहीतरी व्यवस्थित चालवतच नाही गाड्या म्हणून बघतात लोक माझ्याकडे तुम्ही टेन्शन नको तू त्या साइड येत होता ना तू त्याच्या रूटवर गाडी काढली यांना काय वाटतं की माझ्याकडे लोकांनी रागाने बघितलं की त्यांना वाटते की काहीतरी चुकीच करत आहे गाडी स्लो मध्ये आहे ना आता चढाई आहे आता गाडी तिथं लेफ्ट साइड ला घ्यायचं आपल्याला पण आता हे करतो व्यवस्थित चालवतो गाडी स्लो गाडी चला जाऊ द्या पुढून एकदम लेफ्ट साइड ला जायचं हेडलाईट लावून दे अंधार असेल पुढं आता गाडी स्लो घे का इकडनं पण गाडी येत राहते बघा स्लो घे गाडी स्लो घे आणखी स्लो आता स्लो धीरे धीरे काढ स्लो धीरे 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 स्लो धीरे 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 बस थांबू गाडी स्टॉप कर बाप्पांना आता हे झालं अरे टेन्शन आलं बाप्पा पप्पांना टेन्शन येऊन गेलं ठीक आहे पार्क करा म्हणून पप्पांना आता गाडी पण तुम्हाला तुम्ही घाबरले नंतर डाऊन करताना हो पण माझ्या घाबरलो मी पण मला असं एकदम तिने स्लो घेतली पाहिजे नाही तर घेतली नाही का मी घेतली नाही का स्लो घेतली ना म्हणजे आजच्या खूप जास्त चुका झाल्या का माझ्या कालच्या आल्या चुका पण चुका अशा झाल्या की तुझ्या मेन मेन पॉईंट च्या चुका ती एकच चुकी आहे माझी की प्लस लवकर सोडतो आता तू जर एकटी असतील काय केलं तू का मी एकटी असते तुम्ही केलं असं म्हणून काय झालं तुला समोरचा किती वेळ थांबला असता नाही थोडं तिकडे घेतली असते मी सरळ मग त्याला जाऊ दिलं असं नंतर मग मी माझ्या केली असते ना मी तिकडे अशी नेली असती त्याला म्हटलं तर भाऊ जा तू पहिल्यांदा मग मी माझं तू गाडी घेतली असती पुढं तुझ्या माझा आणखी गाडी आली असती नाही मी घेतली असती सवय होईल मला तर आता आपण जाऊ डिमार्टला शॉपिंग करू डिमार्टची बघू आता काय काय खायचं आपल्याला राघवना कंटिन्यू ठेवू कंटिन्यू करतील असते राघवना आपला राघवना माझं कंटिन्यू राहणारच आहे म्हणजे जोपर्यंत मी बरोबर शिकणार नाही तोपर्यंत हे कंटिन्यू राहतील राहणारच आहे यांचं राघवना चला मग करायचंय माहित तुला अद्विकचा फेवरेट
बस ठीक आहे, सेमी आहे ना, दोन घेऊन गेलो ना. नाही बस एकच ठीक आहे. दुसरा वेगळा प्रकार मोनॅको नाही. गुड्डे वगैरे नाही. आणि हे काय म्हणतात त्याला, हॅडन्सिक वगैरे. हा हा येस. बिस्किट बिस्किट आपल्याला हे लावायचं, दुकान लावायचं आता. स्वीट स्वीट बिस्किट चला कसं झालं आता. परफ्यूमची फ्रेग्रन्स खूप चांगली आहे. हे मेनसाठी आहे, हे वुमनसाठी आहे. तर तुम्ही हे घेऊन घ्या. आमचं हे तर आम्ही ऑनलाईन बोलवलेलं आहे. घ्या घ्या. ही घेऊन घ्या मग. याला याच्यामध्ये जेवढं काळं असलं ना त्याच्यामध्ये जास्त केमिकल नसतं, जेवढं पांढरं असलं त्याच्यामध्ये जास्त केमिकल असतं. घ्या ना, हा घेऊन घ्या. दोन घेऊन मग एकच घ्या ना सध्याचं. गेट वन फ्री आहे. हो नाही, ती वडीनी पाहिजे, तीच घ्या ना. खाली असेल ना. जास्त घेऊ की एवढंच राहू दे? जास्त ठीक आहे ना एवढं आता. नाही ठीक आहे. फुलूस झालेलं आहे आताच तर आपलं काम. चला दाबलं. आपण स्टूल वगैरे घेऊन घेऊ. हो ते घेऊन घेऊ. पैसे मिळालेले आहे सॉफ्टी खाण्यासाठी. सॉफ्टी खाऊ. आणि मी घेतला चोकोबार. कसा आहे? माझा पण पप्पांचं तर झालं. पण खायचंय तुम्हाला? पप्पा नावात जाणार नाही. सामान घेऊन झालेलं आहे आमचं. आता निघायचं आहे आम्हाला. आणि घरी जाऊन दाखवते तुम्हाला की काय काय सामान घेतलेलं आहे. ते सर्व डिक्कीमध्ये टाकलेलं आहे आता साहेबांनी आपल्या. चला निघायचे. चला राईट इंडिकेटर डाव्या साईडला, उजव्या साईडला बघायचं कोणती गाडी येत आहे का. दीप गिअर मध्ये बघितलं नाही माझ्या मम्मीने. काय गिअर कळ बघितलं नाही. अच्छा, म्हणजे चांगलं झालं की खराब झालं? बरोबर केलं. आताच आम्ही डीमार्ट मधून आलो आणि बाहेरून आल्यानंतर ना स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो. कोणाकोणासोबत होते मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. मला आलेला आहे आता स्वयंपाक करायचा कंटाळा. आणि आता मी लावणार आहे खिचडी. आज संध्याकाळचं आमचं जे जेवण आहे ते खिचडीच होणार आहे. तर खिचडी लावते मस्त, त्याच्यासोबत तेल आणि मिरची हे सर्व. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला जी डीमार्ट मधून ग्रॉसरी शॉपिंग केलेली आहे ती दाखवते. तर पहिल्यांदा लवकर मी ते सर्व करून घेते आणि लवकरात लवकर तुम्हाला ग्रॉसरी शॉपिंग दाखवते. चला, हे सर्व सामान काढून ठेवलेलं आहे मी इथे. जे जे तुम्हाला दाखवायचं आहे मला, म्हणजे दाखवायचं मीन्स सर्व आणलेलं जे जे सामान आहे ते सर्व काढून ठेवलेलं आहे इथे. आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते सर्व.
कारण सर्व जे सामान आहे ना याच्यामध्ये जशी बचत केलेली आहे मी ती सर्व तुमच्यासोबत शेअर करते. चला मग आता सर्व सामान मी तुम्हाला दाखवते आणि मी कशी बचत करते हे तुम्हाला थोडी ट्रिक सांगते त्याची की मी कशा प्रकारची बचत करते डीमार्टला गेल्यानंतर. ओ ओ पडली असते आता. तर ही आहे एक कॅन जी फल्ली तिलाची आहे. ही 15 लिटरची कॅन आहे. ठीक आहे. कधी सफोला आणते कधी ही आणते. मारीगोल्ड मारीगोल्डच आहे ना. मारीच आहे. पार्ले मारी. तर मारी लाईट आहे. हे ऍक्च्युली काय करते मी सांगते मी तुम्हाला की कसं कसं करते. जसं पॅकेटचे आहेत जे खुल्ले आयटम आहेत. खुल्ले म्हणजे जसं की आता तांदूळ झालं साखर झाली किंवा मग बेसन झालं हा साबुदाना झाला. तर ह्या गोष्टी ज्या खुल्ल्या मिळतात ना त्या खुल्ल्या घेते. म्हणजे ज्या मिळू शकतात खुल्ल्या तर त्या खुल्ल्या घेते. शेंगदाणे झाले रवा आहे आणखी भरपूर काही गोष्टी डाळी आहेत. ह्या सर्व गोष्टी मी खुल्या घेते आणि मी पॅक करून घेते. कारण मी याच्यावर बघितलेलं आहे 10 ते 15 रुपयाचा पर के जी फरक आहे. जर तुम्हाला खुल्ल्या तुम्ही घेऊ शकता तर का नाही खुल्ल्या घ्यायचं. कारण पॅकेटची पैसे ही अशी पॅकिंग करून देतात ना ते लोक तर ह्या पॅकिंगचे सुद्धा पैसे लावतात. तर ह्या पॅकिंगचे पर के जी मागे आपल्याला 15 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतात. तर मग आपण का नाही खुल्लं घ्यायचं ना. तर म्हणून मी ह्या गोष्टी तर खुल्ल्याच घेते. मग राहिली गोष्ट पॅकेटची. तर ज्या गोष्टी पॅकेटमध्ये अवेलेबल आहेत आणि ज्या गोष्टी भरण्यांमध्ये अवेलेबल आहेत तर आपण बघायचं की भरण्यांमध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत ना तर त्या भरण्या टाळायच्या आणि पॅकेटमधल्या गोष्टी घ्यायच्या. समजा खुल्या तर नाहीच असतात त्या पॅकेटमध्ये असतात आणि भरण्यांमध्ये असतात. तर त्याच्यामध्ये सुद्धा 20 ते 25 रुपयाचा फरक असते. पॅकेटमध्ये असतात ना तर त्या 25 ते 30 रुपये आणि तुम्हाला कमी मिळतात. असं आपल्याला हे बघायचं आहे आणि याच्यानुसार आपल्याला बचत करायची आहे. तर आता ऑप्शन नसते. आपल्याला ज्या गोष्टी खुल्या मिळतात त्या खुल्ल्या गोष्टी घ्यायच्या आणि ज्या गोष्टी पॅकेटमध्ये मिळतात त्या पॅकेटमध्ये घ्यायच्या. भरण्यांवाल्या गोष्टी जास्तीत जास्त टाळायच्या. तर आता मी हे घेतलेले आहेत मारीचे बिस्किट. नंतर मग मखाणे घेतलेले आहेत. मी जे पण माझ्या हातात येते तसं तसं दाखवते. एक सुपळी घेतलेली आहे. हे आहे रेड चिली पावडर सुरुचीचं. मी याचं पण वापरते. काय म्हणतात त्याला कोणतं आहे ते एव्हरेस्टचं पण वापरते आणि हे सुरुचीचं पण वापरते. जास्तीत जास्त ते एव्हरेस्टचंच वापरते लाल तिखा. तर ते खूप आवडते मला. नंतर हे आहे राजगुऱ्याचे लड्डू. नंतर आपलं हे सोयाबीन आहे अख्खं सोयाबीन. नंतर आहे हा धनिया अख्खा धनिया. नंतर हा आहे बिर्याणी पुलाव मसाला. नंतर फ्लॅक्सीड हे क्रॅक जॅक आणि क्रॅक जॅक. नंतर साबुदाणा आहे 1 kg वर आहे जास्तीत जास्त. आणि नंतर साखर आहे म्हणजे 5-1 किलो साखर असेल. 2 kg वर आपले हे तांदूळ आहेत जे बासमती तांदूळ आहे प्युअर बासमती. याच्या मागे पुढे कोणतंच नाव नाही आहे बासमती तांदूळ. नंतर मग मी काय करते जे जिरा राईस असतात त्याच्यासाठी हे बासमती तांदूळ वापरते. आणि जे रेग्युलर आपला भात असतो वरण भातासोबत खायला तर त्याच्यासाठी मी हे वापरते. हे कालीमोच आहेत कालीमोच तांदूळ. नंतर मग बेसन आहे. हे एक पॅक आणलेलं आहे दुधाचं जे काय म्हणतात त्याला गुड डे रियलवालं. आणि नंतर हे मुलांचं असंच बॅट वगैरे. ही बॅट आणलेली आहे कारण अद्विकला जी माहिती बॅट ना थोडी हेवी होऊन जाते म्हणून अद्विकसाठी ती बॅट आणली. एक गालाचा हा वायपर आणलेला आहे. नंतर एक ट्रे आणलेला आहे. हा 259 रुपयाला पडला. तर हा आहे मोठा आहे. आणि नंतर मग हे एक रॅवलॉनचं शॅम्पू आणलेलं आहे. ऍक्च्युली हे जे शॅम्पू आहे ना हे 1 buy 1 get 1 free होतं पण मग अर्ध्या प्राइसला हे शॅम्पू मला मिळालं. मी एकच आणलं. वाटलं तर तुम्ही एक पण घेऊ शकता. जे 1 buy 1 get 1 असतात ना तर ते तुम्ही एक पण घेऊ शकता आणि 2 पण घेऊ शकता. तर त्याच्यामुळे मी अर्ध्या किमतीला हे एक आणलं. म्हटलं 1 buy 1 get 1 आहे वापरून बघूया आपण की कसं आहे याचा रिझल्ट वगैरे कसा आहे. तर म्हणून नंतर मग हे कारमध्ये लावायसाठी एअर फ्रेशनर. नंतर मी याच्या ह्या ट्रेमध्ये काय काय घेतलेलं आहे ते दाखवते. तर या ट्रेमध्ये जास्तीत जास्त माहीचंच सामान आहे. कारण माहीला बाकीचे तिच्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे येतात ना बाकीचे फेसवॉश सूट नाही होत. ज्या टीनेज मध्ये काय होतं की पिंपल्स वगैरे येणं म्हणजे साहजिक आहे. तर तिने फेसवॉश घेतलेले आहेत हे नीमवाले फेसवॉश जे तिला हिमालयाचे फेसवॉश जास्त सूट होतात. तर त्याच्यामुळे हिमालयाचं हे टॅन रिमूवल घेतलं आणि आयुर्मिक्सचं हे नीमवाला घेतलं आणि हे घेतलं हिमालयाचं फ्रेश स्टार्ट हे घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आहे गुलाबरीचं रोज वॉटर म्हणजे टोनर. नंतर मग हे गुलाबरीचं गुलाब जल. नंतर हे आहे आपलं ग्लिसरीन. हे टूथपिक आहे. वॅसलिन आहे. नंतर ह्या ड्राय आमचूर मसाला आहे.
आणि अल्विकसाठी एक ब्रश आहे, नंतर हे टिकटॅक स्पिन आहे. ह्या झाल्या माहितीचा हा ट्रे भरून गेलेला आहे. तर आणि हा ट्रे सुद्धा घेतलेला आहे. तर हा ट्रे कितीला पडला हा तर माहिती नाही मला. हा 129 पडलेला आहे ट्रे. तर असं आहे. तर हे तर मी तुम्हाला दाखवलं. आता नंतर मग आता मी दाखवते. हे एका हँकीचं पॅक घेतलेलं आहे, 79 रुपीजला आहे. नंतर जसं की मी तुम्हाला सांगितलं खुले शेंगदाणे वगैरे हे ते मी खुलं घेते. शेंगदाणे आहेत, हॅड अँड सिक्सचं बिस्किटचं पॅक आहे. नंतर मग हे परफ्यूम घेतलं बेला विटाचं, हे यांच्यासाठी घेतले. हे सेट आहे पूर्ण 4 परफ्यूमचा हा, आणि खूप छान आहे. मी सुद्धा वापरत आहे हे परफ्यूम्स. हे मी अमेझॉनवरून मागवले होते माझ्यासाठी, आमच्यासाठी किट मागवली होती माझ्यासाठी आणि माझ्यासाठी, आणि यांच्यासाठी आता मी घ्यायला लावले. म्हणजे ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, कधी पण आपण त्याच्यामधला एक पॅक उचलून आपण ट्रॅव्हल करू शकतो. नंतर मग हे लॉरिअलचा हायलॉनिक मॉइश्चर शॅम्पू आणलेला आहे. म्हटलं हे पण वापरून बघायचं की कसं आहे, कारण ही आताच रेंज निघालेली आहे, नवीन लॉन्च आहे. तर म्हटलं हे वापरून बघू आपण. आणि हे एक हे आहे काय म्हणतात गुड आहे. नंतर दाखवते मी मला हे गुड एकावर एक होतं फ्री, तर एकच पॅक आणलेला आहे गुडाचा सुद्धा. नंतर मग हे फूटमेट आहे त्या रूमसाठी, बेडरूमसाठी. आता रिनोव्हेट झाल्यानंतर मग त्याच कलरचं मला एक फूटमेट पाहिजे होतं, जिथे लावायला काय म्हणतात त्याला आपल्या बाथरूमच्या समोर लावायला, आणि एकदम ऍब्झॉर्ब करणारा पाहिजे होतं. तर हे आणलेलं आहे. हे कितीला पडलं तर मी तुम्हाला सांगते. हे आहे 99 रुपीजला. नंतर मग हे एक दोन ह्या नॅपकिन्स घेतलेले आहेत कारमध्ये वगैरे ठेवायला. कारमध्ये आहेत तशा, पण म्हटलं त्या ज्या कारमध्ये आहेत त्या काढून घेते मी इकडे किचन वगैरे मध्ये वापरायला. होऊन जातात 59 रुपीजला आहे ही नॅपकिन एक. तर ह्या अशा दोन नॅपकिन घेतलेले आहेत. नंतर हे घेतलेलं आहे एक मॅगी, म्हणजे टॉप रेमनवाला नूडल्स. नंतर हे अद्विकचे फेवरेट आणि माहीचे फेवरेट ॲक्ट टू पॉपकॉर्न याच्यामध्ये. नंतर हे फुटाणे मी मध्ये टी ब्रेकमध्ये खाते फुटाणे. तर याच्यामध्ये प्रोटीन चांगलं असते, चांगल्या प्रकारे आपल्याला प्रोटीन मिळते. तर मध्ये मध्ये जर मला भूक लागली तर मी जास्तीत जास्त फुटाणे खाते म्हणून. आणि सुरुचीचं मँगो पिकल घेतलेलं आहे. हे लोणचं खूप छान आहे सुरुचीचं, माझ्या सासऱ्यांना पण खूप आवडायचं म्हणून मग मी म्हटलं सुरुचीचंच घेऊया यावेळेला. आणि खुला आपला रवा आहे. नंतर काय काय घेतलेलं आहे, एक पॅराशूटचं ऑइल आहे. कसं असते मी मिक्स करून ऑइल वापरते ना, त्याच्यामधलं पॅराशूट ऑइल सुद्धा असतं त्याच्यामध्ये. तर प्रत्येक ऑइल असं मिक्स करून वापरते मी जास्तीत जास्त. काळे मनुके आहेत, काळे मनुके भिजवून खाणं खूप छान असतं, म्हणजे आपले जे रक्त आहे ते त्यांनी शुद्ध होत आहे. नंतर मग सोप आणलेली आहे, मोठं पॅकेट नव्हतं तिथे यावेळेला म्हणून छोटं आणलं. नंतर हे आहे आपलं गुळाचं पावडर. हे गुळाच्या पावडरचे 4 पॅकेट आहेत वाटते बहुतेक, मी गुळाचं पावडर आणलेलं आहे. गुळ सुद्धा आणलेलं आहे. नंतर हे सोयाबीनच्या वड्या आहेत छोट्या छोट्या, जे स्मॉल साईज मध्ये येतात ना, हे तळून खाण्यासाठी मुलांना, जे पोंगे वगैरे येतात ना तसे टाईपचे. नंतर मग हे आहे काळे मिरे, हा ओवा, आणि ही आपला याचा सोल, आपला मुगाच्या डाळीचा सोल आहे हा. नंतर मग हे छोले आहेत आपले काबुली चणे, जे जाडवाले असतात ते. नंतर बादाम आहे, काजू वगैरे होते त्याच्यामुळे आणलं नाही. ही जागरी पावडरच आहे. नंतर मग सेंधा मीठ आणलेलं आहे हे, कारण मी जास्तीत जास्त मग डाळच्या वेळेला सेंधा मीठ किंवा मग पिंक सॉल्ट वगैरे वापरते. हे मोल्ड आहे एक, जे हार्ड शेपमध्ये आहे, तर म्हणजे आपल्याला ते काय म्हणतात त्याला तुपाच्या फुलवाता बनवायसाठी आईने शिकवलं मला, तर त्या मी आता याच्यामध्ये बनवून बघणार. तर हे आहे. नंतर हे पण जागरी पावडरचे आहे. डेट्स आहेत हे आपले खजूर. आणि नंतर हा चिकन मसाला एव्हरेस्टचा, कारण मला एव्हरेस्टचे मसाले खूप जास्त आवडतात. माझ्याकडे सर्वात जास्त मसाले एव्हरेस्टचेच असतात. आणि नंतर मग हे दोन इलायचीचे पॅकेट्स आहेत. हे गायछाप मीठ आहे आपल्या भाजीमध्ये वापरायला, हे थोडं स्वस्त पडतं म्हणून भाजीमध्ये वापरायला हेच आणतंय. आणि टाटा सॉल्ट जे आहे ते आपल्याला वरून खाण्यासाठी वापरते मी. तर हे पार्लेजी, अद्विकला खूप आवडतो पार्लेजीचं बिस्किट म्हणून अद्विकसाठी पार्लेजीचं बिस्किटचं पॅकेट. सॉरी ओवा, हे ओवा नव्हतं, हा ओवा नव्हता, हा ओवा आहे. आणि हा आहे ऑरिगॅनो चिली फ्लेक्स. आता याच्यामध्ये मी सांगते तुम्हाला, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनोचं जे बरण्या होत्या, अशा काचेच्या बरण्या होत्या, त्या आपल्याला पडत होत्या 70 किंवा मग 75-65 अशा रुपयाला. आणि हे मी आणलेलं आहे 40
हे 52 अशा रुपयाला, म्हणजे जवळजवळ याच्यामध्ये सुद्धा 25 ते 30 रुपयाचा फरक आहे. तर ह्या गोष्टी सुद्धा मी म्हणते की कशाला, आपल्याकडे बरण्या असतातच ना, काचेच्या बरण्यांचा मी सेट घेतलेला आहे म्हणून मग मी त्याच्यामध्येच ऍड करून टाकते फिलिप्लेक्स आणि ऑर्गॅनो. तर त्या बरण्या काही कामाच्या नसतात म्हणून मग मी त्या आणल्या नाही, बरण्या घेत नाही जास्तीत जास्त. आपण जागरी पावडर, हे आहे जिंजर पावडर, आपलं याचं काय म्हणतात त्याला, आल्याचं पावडर आहे. 2 पॅकेट घेतले होते मिठाचे. नंतर हा पावभाजी मसाला घेतला होता एव्हरेस्टचा. आणि हे आमचूर पावडर घेतलं होतं एक. हा चाट मसाला आहे हा. आणि एक आमचूर पावडर सुद्धा होतं, ते कुठे गेलं काय माहिती, कुठे टाकलं यांनी की तिथे सोडलं ते माहिती नाही, दिसतच नाही आहे. आणि हो, हे मेन म्हणजे तुम्ही विचारताना की ताई किचन क्लीन करण्यासाठी काय वापरते, किचन खूप जास्त क्लीन दिसते तुझं, तर मी तसे मायक्रोफायबर क्लॉथच वापरत असते. माझ्याकडे जे आधीचे होते ते मायक्रोफायबर क्लॉथच वापरत होते, पण आता मला हे गालाचे दिसलं. ऍक्च्युली गालाचं कल्याणीने तिथे मागवलं होतं आणि ते मला खूप जास्त आवडलं. पुण्याला जेव्हा मी होती ना त्यावेळेला मागवलं होतं, पण तिने मोठंवाला मागवलं, एकच पॅक ज्याच्यामध्ये येते ना ते मागवलं, एक येतं त्याच्यामध्ये ते. तर मला हे दिसलं की याच्यामध्ये 4 आहेत, तर त्याच्यामुळे मला वाटलं की हे जास्त स्वस्त पडेल, म्हणजे आपलं 4 आहेत आणि स्वस्त होतं त्याच्यापेक्षा. तर हे बाय 3 गेट 1 फ्री आहे, तर 3 आपण जर विकत घेतले त्याच्यामध्ये 4 येतात. तर या पॅकमध्ये पूर्ण 4 आहेत. तर हे गालाचे मी हे मायक्रोफायबर क्लॉथ घेतले किचन क्लिनिंगसाठी. आणि मी ट्रिक तर तुम्हाला सांगितलेलीच आहे की मी कोणती ट्रिक वापरते बचत करण्यासाठी. आता एवढं सर्व सामान मी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये माझी इतकी सारी बचत झालेली आहे. माझं हे जे सामान झालेलं आहे ना, हा मग तुम्हाला बिल दाखवते. आहे का याच्यामध्ये ठेवलेलं बिल? नाही. बिल झालेलं आहे आपलं 11,000 समथिंगच असं वाटतंय मला. हो, हे जे बिल आहे, हा 11,000 समथिंगचं नाही झालं, 10,995 हे बिल झालेलं आहे आपलं. तर हे आहे ते बिल जे 10,995 झालं. आणि जर मी याच्यामध्ये अशी बचत नसती केली ना, हे जवळजवळ आपलं 12,000 बिल गेलं असतं जे मी आता बचत केलेली आहे. ही अशी बचत केली नसती तर एवढी बचत, आणखी 2-1 हजाराची माझी चांगली बचत झालेली आहे. मी माझी जी आयडिया असते ती वापरते त्याच्यामुळे. बाकी तर तुम्हाला दाखवलंच मी की काय काय घेतलेलं आहे ते. आणि हा किराणा 1 महिन्याचा नाही आहे माझा. तुम्ही विचार कराल की जर आता ताईला इतका किराणा लागतो, 1 महिन्याचा 11,000 रुपयाचा किराणा लागतो, नाही 11,000 रुपयाचा 1 महिन्याचा किराणा नाही लागत. कारण त्याच्यामध्ये असं एक्स्ट्रा काही गोष्टी घेतलेल्या आहेत मी, आणि त्यामध्ये जास्तीचं म्हणजे समजा तांदूळ आहे तर जास्तीचे मी 2-2 महिन्याला डिमांडला जाते, आणि मध्ये जर संपलं तर थोडंफार घेऊन येते म्हणजे जवळच्या किराणा दुकानातून. तर बाकी तर असतंच, फक्त हे जे सामान आहे मला असं वाटते माझं 2 महिना आरामात जाते. म्हणजे 1 महिन्याला असं समजून घ्या तुम्ही की 5 ते 5,500 मला किराणा लागतो जर मी हे घेतलं तर. आता ही जी कॅन आहे 15 लिटरची, 15 लिटर तर मला 1 महिन्याला तेल लागणार नाही ना, जवळजवळ मला 2 ते 3 महिने तरी आरामात हे तेल जाते मला. डिमांडमध्ये स्पेशली दिवे लावण्यासाठी कापूराचं तेल येतं, तर ते वापरते दिवे लावण्यासाठी. तर ते ऑलरेडी घरी होतं तर त्याच्यामुळे आणलं नाही, तर ते आहे. बाकी तर समजा हे मला आरामात 3-1 महिने तर चाललंच जातं तेल. तर चला मग इथेच या ब्लॉगला थांबवते. कसा वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. ह्याच्या जे मी छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत किंवा मी ट्रिक सांगितलेली आहे, त्या ट्रिकने तुम्हाला थोडा पण जर फायदा झाला असेल ना, थोडं पण तुम्हाला हेल्प झालेली असेल, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तुम्ही व्हिडिओला लाईक करायला विसरूनच जाता. म्हणजे एंडपर्यंत पोहोचल्यापर्यंत कशाला वाट बघता, पहिल्यांदाच व्हिडिओला लाईक करून देत जा. म्हणजे आपण एंडला कधी कधी आपण काय होतो कामात राहतो विसरून जातो, तर लाईक आधीच करून देत जा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर. चला मग इथेच या ब्लॉगला थांबते, भेटते तुम्हाला नवीन छानशा व्हिडिओमध्ये. टिल देन बाय, टेक केअर आणि लव यू ऑल, बाय.